ही जागा फायनल केली। त्यानंतर आमचं सरकार आलं आणि आम्ही मेट्रोचा ॲक्च्युअल करार जायका सोबत केला, जे काही त्याचे टेंडर्स बोलवले, त्यावेळी आमच्याकडे मागणी आली होती की हे तुम्ही कांजूरला शिफ्ट करा। त्यावेळेस आम्ही अजय मेहतांची, नितीन करीर, अजय मेहता अशी समिती तयार केली होती। त्या समितीने सांगितलं होतं की हे शिफ्ट करणं फिजिबल नाही आहे, तरी आम्ही कोर्टात गेलो। कोर्टाने त्यावेळेस आम्हाला सांगितलं 3,000 कोटी रुपये भरा, मग त्याच्यानंतर आम्ही निकाल देऊ। त्यानंतर आम्ही आरेची जागा फायनल केली। माननीय उद्धवजी ठाकरेंचं सरकार आलं, उद्धवजी ठाकरेंच्या सरकारनं सौनिक कमिटी याच्यावर नेमली आणि त्यांच्या सरकारने नेमलेल्या सौनिक कमिटीने हे सांगितलं की कारशेड मेट्रोमध्येच, मेट्रोचं कारशेड आरेमध्येच केलं पाहिजे, हे कांजूर मार्गला फिजिबल होणार नाही। आणि त्यांनी तर हे सांगितलं की जर आपण कारशेड तिकडे नेलं तर 4 वर्ष तर कारशेड दणणार नाही आणि जवळजवळ 20,000 कोटी रुपयाचं एस्केलेशन हे आपल्याला त्या ठिकाणी द्यावं लागेल। म्हणजे 22,000 कोटीचा प्रकल्प, त्याला 20,000 कोटीचं एस्केलेशन आणि प्लस 4 वर्ष तो होणार नाही, इतकं स्पष्ट उद्धवजी ठाकरे यांच्या सरकारने नेमलेल्या कमिटीने निर्णय दिल्यानंतरही केवळ माझं स्पष्ट मत आहे की घेतला गेलेला निर्णय हा इगो करता घेतला गेलेला निर्णय होता, मुंबईकरांच्या हिताकरता घेतलेला निर्णय नव्हता। मला असं वाटतं की ते जरूर पर्यावरण मंत्री असतील, पण म्हणून सगळा अभ्यास त्यांनीच केला आहे असा त्याचा अर्थ होत नाही। हे जे काही कारशेड झालेलं आहे या संदर्भात सगळं पर्यावरणाचं अप्रायझल झालं आहे आणि सगळ्या प्रकारचं त्याचे स्टडी झालेले आहेत। खरं म्हणजे मिठी नदीच्या पुराची एवढीच जर या ठिकाणी चिंता होती तर मुंबई महानगरपालिकेच्या कारभारामध्ये मिठी नदीवर जेवढे अतिक्रमण झाली हा पूर त्या कारशेडमुळे नाही आहे, हा रोज पूर जो येतो आहे हा ज्या प्रकारची अतिक्रमणं या ठिकाणी अलाव केली, नुसते अतिक्रमण नाही, अनेक ठिकाणी इल्लिगली बांधकामांना परवानग्या दिल्या आहेत, त्याच्यामुळे या ठिकाणी हा पूर येतो आहे। त्याच्यावर जर लक्ष दिलं असतं तर कदाचित ही वेळ आली नसती। डेअरी डेव्हलपमेंट नाही।